So dear students, here we are going to learn how to add 5-digit numbers. 5 अंकी संख्या आपल्याला बेरीज करायची. How to add a 5-digit number into 5-digit number. Okay. So please pay attention. What are we going to do here? So these are some examples given to you. 5 examples are given. 5 उदाहरण आपल्याला दिलेत. 5 examples are given. And we have to do now addition. So you have to tell me answer. तुम्ही मला आन्सर सांगायचे. काय आता मला आन्सर सोडवणार आणि आम्ही फक्त लिहून घेणार हे चालणार नाही. 5वीच्या वर्गात गेल्यानंतर तुम्ही लिहिणार ना तिथे शाळेमध्ये का मला बोलणार हॅलो सर इथं फळा पाहिजे लिहून दिलं इथे लिहायला या असं म्हणणार का? नाही म्हणणार हो का नाही. म्हणून तुम्ही उत्तर द्यायचे मला. मी फक्त इथे खाली राईट डाऊन करणार आहे. लिहिण्याचं काम फक्त मी करणार. आन्सर तुम्ही सांगायचे. रेडी चलो. 8 + 5 सांगा. 8 + 5 13. शाबास. आता 3 इथं लिहिणार आपण. आजचा कुठे देणार? इकडे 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 कुठे द्यायचा आजचा? कॅरीड ओव्हर इथे द्यायचा आपल्याला. इंग्लिशमध्ये त्याला कॅरीड ओव्हर म्हणायचो. कॅरीड ओव्हर. ठीक आहे. सो कॅरीड ओव्हर इज कॅरीड ओव्हर इंटू बघा हा युनिट प्लेस आहे. युनिट, टेन्स, 100, 1000 आणि TTH म्हणजे 10,000. मग आता इथे आपल्याला 13 आलेलं आहे तर 3 इथे येणार आपण. 13चं 3 1 जे आहे ते डावीकडच्या प्लेसमध्ये त्यामुळे टेन्स प्लेसमध्ये कॅरीड ओव्हर म्हणजे आजचा 1 गेलेला आपण. आता बघा 9 + 1 किती? 9 + 1 10. 10 + 6 16. शाबास. परत कॅरीड ओव्हर. मग 1 + 3 3 + 1 4 + 2 6. शाबास. बरोबर. 5 + 2 7. कॅरीड ओव्हर काही नाही. 6 + 1 7. बघा आता हा ग्रुप तयार झाला बरं का. 5 अंकी संख्या आहे ना ती 1000 पासून सुरू होते. 5चा बरं कोण वाचेल? येस. विच नंबर इज क्रिएटेड हिअर? आन्सर काय आला वाचा? 7000. अरे 77चा ग्रुप आहे ना हा. वाच बरं. कोण वाचता येईल? पटकन वाचायचं. तर बघा हा युनिट, टेन्स, 100, 1000, 10,000. मग यांचा 10,000 आणि 1000चा ग्रुप तयार होतो ना. मग हा नंबर किती आहे? 77,000. नाव एकच नाही. ह्याला वेगळं नाव ह्याला वेगळं नाव असं नाही घ्यायचं ना. म्हणा 77,663 असे ग्रुप करायचे. असेल तेव्हा 5 डिजिट नंबर असेल तर वाचण्यासाठी 2चा एक ग्रुप, 100चा एक ग्रुप आणि 1000चा 2 डिजिटचा एक ग्रुप. नाही लक्षात? चला पुढे करूया का आता. बघा 8 + 1 9. बरोबर. कॅरीड ओव्हर काहीच नाही. 4 + 2 6. परत कॅरीड ओव्हर काहीच नाही. 9 + 7 16. आता 1 कॅरीड ओव्हर होऊ शकतो. कुठे? या 3च्या डोक्यावर 1000 प्लेसमध्ये. आता बघा 9 + 1 आणि 3 असं करायचं म्हणजे आपल्याला झोप येतो. बघा 1 + 9 हा होणार 10 होणार आणि मधले 3 13. ओके 13 कॅरीड ओव्हर 1. 7 + 6 13 + 1 14. बरोबर आहे. पण आता कॅरीड ओव्हर 1 जो येईल त्याला जागाच नाही इकडे. 10,000 पर्यंत आहे म्हणजे ते लॅग प्लेस तयार होते. म्हणून इथे लॅग प्लेसमध्ये 1 येणार आहे. मग आता बघा आपल्याला मार्किंग कसं करायचं असतं तर 3 डिजिट सोडायचे कॉमा करायचा पहिल्यांदा. 2 डिजिट ठेवत सोडायचे कॉमा करायचं. मग नंतर 2-2 डिजिट बरं का. पहिल्यांदा 3 नंतर 2-2. इंडियन मेथड आहे. या ठिकाणी बघा हे आहे लॅग. वाचताना बघा 43 हे आहे 1000 हे आहेत 100 आणि ह्या दोघांचा वेगळा ग्रुप आहे. कोण वाचणार पटकन? शाबास. लवकर लवकर. हां 1,43,669. शाबास. सगळ्यांनी वाचा. 1,43,669. शाबास. सगळ्यांना वाचता आलेलं आहे. चला 9 + 0 9.
9 प्लस 9 18. 18 कॅरी ओव्हर 5च्या डोक्यावर. 9 प्लस 1 10 10 प्लस 5 15. 15 बरोबर. परत कॅरी ओव्हर 1. आता 9 प्लस 1 10 आणि 3 13. 13 शी पण इकडे 1 9 प्लस 1 10 10 प्लस 2 12. बघा परत 1 लाख आली बरं का नंबर आपल्याला. मिळाला का नाही 1 लाख. हा लाख नंबर मिळाला. हा ग्रुप मिळाला 1000चा. हा ग्रुप आहे 100चा आणि हा वेगळा असायचा. चला कोण वाचणार पटकन. वाचा मुग्धा. 1 lakh 2. तू चला कोण वाचेल. अच्छा सार्थक वाचो मोठ्याने. 1 lakh 2,003. वाच रे वेदांत. 1 lakh 2,000. ही तू दिसतोय सगळ्यांना. किती आश्चर्य आहे. Sir, 1 lakh 23,589. अर्णवने व्यवस्थित असलं. त्यामुळे सगळ्यांच्या त्यासाठी पटकन. शाबास. 1000चा ग्रुप असतो रे बाळांनो. मी तुम्हाला असं दाखवतो इथे 2 3 2 3. तरी तुम्ही काय करताय 2000 2000. किती पावटपणा झालाय बघा बरोबर. अरे 23,000. 1000चा ग्रुप आहे. 100चा ग्रुप आहे. 99चा ग्रुप आहे. मग इथं लॅक आल्यानंतर लॅकच्या पुढे आणखी येणार. त्यांचा 2-2चा ग्रुप तयार होतो. हां काय बघा इतकं कच्चं राहायचं आहे. मग काय उपयोग नाही 5th मध्ये जाऊन. 8 प्लस 2 10 कॅरी ओव्हर 1. 8 प्लस 2 10 10 प्लस 1 11. परत बघा 10 प्लस 2 10 10 प्लस 1 11. परत एकदा 11. अगेन कॅरी ओव्हर 8 प्लस 2 10 प्लस 1 11. अगेन कॅरी ओव्हर 1. 8 प्लस 2 10 10 प्लस 1 11. परत एक 1 लाख आलं बघा इथे. लक्ष ठेवा जरा. काय वाचण्यात चूक करायची नाही. कारण हा आहे 100 आणि पुढचा नंबर. चला कोण वाचणार. एकच वाचते भाषा वाचा. 1,11,110. शाबास. वाचा वेदांत. 1,11,110. शाबास. वाचा सार्थक. 1,11,110. शाबास. वाच रे राहील मोठ्याचा. 1,11,110. शाबास. वाचा मुग्धा. 1,11,110. काय रे तुला नाही का वाचतात. वाच मला लवकर मोठ्याने. 1,11,110. मला तो साई हळूच सांगते बघ त्याला. 3 प्लस 2 लवकर लवकर सांगा चला. 3 प्लस 2 5. 4 प्लस 2 6. शाबास. 3 प्लस 7 7 प्लस 3 11. 2. परत एकदा 7 प्लस 3 करून बघा. काय हे 10. 10. काय सांगितले. 1 कॅरीड ओव्हर. 4 प्लस 2 6 6 आणि या डोक्यावरचा 1 ऍड करायचं ना 6 मध्ये. हो का नाही. सो 4 प्लस 2 6 6 प्लस 1 7. नो कॅरी ओव्हर. 7 प्लस 3 अगेन 10. परत एकदा 1 आलेले 1 लाख आलेला आहे. त्यानंतर 1000 आलेले. 1000चा ग्रुप आहे. 100चा ग्रुप आहे आणि 65चा ग्रुप आहे. बघूया कोणाला वाचता येतं बरं. कारण वाचा. 1,07,065. शाबास. बरोबर. वाचा. 1,07,065. आणि शाबास. 65. वाचा मुद्दा. 1,70,000. 70 दिसतात तुला हे. 07 म्हणजे 70 आणि 7 आणि 0 म्हणजे 7 का. 7,065. हां मग 0-100 म्हणायची गरज आहे का. नाही. म्हणायचंच नाही. डायरेक्ट 65 म्हणायचं. बघा आयुष. 1,07,065. शाबास. सगळ्यांनी बरोबर. आता सगळ्यांनी वाचूया. 1,07,065. 1,07,065. शाबास.
बरोबर सगळ्याला वाचता आले. बघा सगळी गणितं आपण छान केलेली आहेत. सगळ्यांना लक्षात आली असतील. शंका काय असेल तर नक्की विचारायच्या. चला लिहून घ्या. आपण व्हिडिओ पण केला बघा छान.